काय घेतलं आज दाखव. आज मी ना चॉकलेट केचप घेतलं. चॉकलेट केचप, सिरप सिरप. सिरप घेतला आणि हे डोकं घेतलं आणि हे घेतलं. हां, ते हातात काय, त्या हातात ते लाईटीवाला फॅन. फॅन आहे का? हवा येते छान. हा आणि हे काय, हे हे हातात ना ह्याच्यात ना हे रबर. वाव, मस्त आहे. मजा आहे. कुठून घेतलं हे सगळं ते? हां, डीमार्ट. वाव, मजा आहे. पण तुला जाताना तर सांगितलं होतं काहीच नाही घ्यायचं. मग घेऊन घेतलं. हां, कसं घेतलं तू? काय केलं? पप्पाने छान बोललं ललन घेऊन घेतलं. कसं केलं? कसं? ललन घेऊन ललून ललून. हा. वा, नेक्स्ट टाइम नाही ना मग डीमार्टला नाही येणार ना तू? नाही येणार ना डीमार्ट.